तर आजची रेसिपी आपण बनवणार आहे अळूवडी. तर त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घालायचे. लाल तिखट तुम्हाला तुमच्या चवीनुसार घालायचं. तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावर तुम्ही तिखट घालू शकता. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आपल्याला एक छोटा चमचा हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे लिंबू आहे. हे आपल्याला अळूवडीने खास येऊ नये म्हणून आपण आंबट पदार्थ वापरतो. तर मी लिंबू वापरते. कोणी कोणी चिंचेचा कोळही वापरतात. तर मी लिंबू वापरणार आहे. एक लिंबूचा रस पूर्ण टाकणार आहे. आणि हा आपण काळा गूळ वापरतोय चवीसाठी. थोड्याशा गोडही लागावे. आपण आंबट घातले तर थोडा गोडही लागल्या पाहिजेत म्हणून हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि आपण हे अळूवडीवर जे हे बॅटर आहे ते तयार केलेलं आहे ते असं आपण लावून घेऊया. जास्त जाडसर पण आपल्याला लावायचं नाही आणि अगदी पातळही लावायचं नाही. हे सगळीकडून असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे आपण सगळीकडून लावून घेतलं आहे. त्याच्यावर आता आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. जी मोठी पानं असतात ती आपण खालीच ठेवायची. नंतर मग छोट्या पानांचा आपण थर द्यायचा. आता हे एक दुसरं मोठं पाणी तुम्ही लावलं आपल्याला. आणि हे असं उलटं लावायचं. जेव्हा आपण ही बाजू उलटी बाजू जी आहे ती ह्या साईडला जे एकदा करतो तर दुसरी बाजू परत आपल्याला ह्या साईडला करायची. असं आपल्याला थर लावायचे. आपण ह्यालाही असंच पीठ लावून घेऊया. आता आपण हे तिसरं पान ठेवलं. ह्यालाही आपल्याला असंच लावायचं बॅटर. आता आपण सगळ्याला बॅटर लावलं आहे. तर आता आपण याची वडी वळूया. पहिला जो भाग आहे तो आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण अळूवडीची पानं घेतो ना तेव्हा बघून घ्यायची असं. कारण काही काही पानं खाजवतात. तर जी साईडून अळूवडीची पानं जी अशी काळी काळी असतात किनारी त्यांच्या ज्या काळ्या असतात ना तेच पानं आपण घ्यायची. ही अळूची पानं जी आहे ती खाजत नाही. त्यानंतर आपल्याला असं इथून फोल्ड करायचं आहे दोन्ही साईडून सेम. आता असं आपल्याला फोल्ड करत जायचं आहे आणि पीठ लावायचं आहे. हे आपण पाणी स्टीम होण्यासाठी ठेवूया. बॉईल झाला ना की आपण जी अळूवडी बनवली आहे त्याच्यामध्ये ठेवायची आहे. हे बघा मी हे 2 रोल बनवलेले आहेत अळूवडीचे. हे आपण आता 5 ते 10 मिनिटासाठी स्टीम होण्यासाठी ठेवले. हे बघा या आपल्या ज्या अळूवड्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. वाफवून आणि मी या थंड केल्या आहेत फ्रीजमध्ये ठेवून. कारण कसे थंड जर केल्या तरच ह्याच्या वड्या व्यवस्थित पडतात. गरम जर असलं तर वड्या ह्याच्यात व्यवस्थित पडत नाही. तर आपण हे थंड करून घेतलं. आता ह्याच्या वड्या आपण काढूया. हे आपण ह्याच्या अशा मध्यम आकाराच्या वड्या पाडणार आहे. तर आपण वड्या पाडून घेऊयात. हे बघा या आपण मध्यम आकाराच्या वड्या पाडून घेतल्या. तर आपण हे काही तीळ घेतले तर ते आपल्याला अळूवडी त्या तिळामध्ये अशी व्यवस्थित हे करून बुडवून ते तीळ सगळे त्याला लागले पाहिजेत. असं दाबून दाबून घ्यायचे. ते व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचे. अशा आपण सगळ्या अळूवड्या फ्राय करून घेऊया.